ब्रेक थ्रू लावून द्यायचा. हा प्रयत्न पण चांगला होता एका माणसाने केला, जो प्रणय बाकरने ओव्हर कव्हर्स मारण्याचा प्रयत्न होता, मिड ऑफला क्लिअर करण्याचा प्रयत्न. पण मात्र जो फिल्डर लॉंग ऑफला होता त्याने मात्र एक चांगलं झेल टिपलं. फिल्डिंग उच्च दर्जाची एक नक्कीच करावी लागेल जर हा सामना जिंकायचा आहे, कारण समोरचा संघ हा तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच बलाचा बळकट अरवली संघ. आणि जेव्हा ताकदीचा उल्लेख झाला तेव्हा एक ताकदवर अग्रेसिव्ह फलंदाज स्ट्राईक साइडवर सज्ज झाला विशाल कावळी. सामना करेल सर्वेश नाईकचा. पहिल्याच बॉलवर बॉलला पुल गेलाय आणि तिकडे फिल्डर नाही, अर्थात तिकडे मिळेल पूर्ण चार धावा. बाउंड्रीच्या सहाय्याने धावसंख्या पुढे जाईल. फिल्डर होता तो म्हणजे स्वीपर मिड विकेटला, आणि त्याचबरोबर मिड विकेट वरून चेंडूला ट्रॅव्हल करतोय चार धावांसाठी. धावसंख्या परावर्तित सहावर. विशाल कावळेची गोलंदाजी प्रयत्न होता सर्वेश नाईक आणि बाद स्वरूपात एक धाव. धाव संख्या चेंज होईल एकंदरीत सात या आकड्यावर. विशाल कावडे आणि भूषण जाधव सारखे नावाजले फलंदाज स्ट्राइकर साइडवर असताना इकडे महत्वपूर्ण जबाबदारी निभावली आणि त्याचबरोबर दोन खेळाडू पण थर्टी यार्ड सर्कलच्या बाहेर. नक्कीच एक कठीण कार्य, पण ते कठीण कार्य अद्यापर्यंत सोपं करून दाखवलंय. डाऊन द ग्राउंड भूषण जाधव, शेवटी या फलंदाजाला किती वेळ शांत ठेवू शकता. हा एक फलंदाज असा, एकदा बॅट आणि बॉलचा संपर्क झाला, सुमधुर संगीत वाजलं की मग मात्र हा खेळाडू पाठीमागे वळून बघत नाही. याचबरोबर षटकाची सांगता केली आहे एका मोठ्या फटक्याच्या सहाय्याने. धाव संख्या झाली 13 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. स्क्वेअर लेग डीप मिड विकेट लॉंग ऑन लॉंग ऑफ आणि त्याचबरोबर वाईडिश लॉंग ऑफ ला खेळाडू दिसत आहेत. सुंदर चेंडू होता, लेग ग्लान्स फ्लिक ऑफ द रिस्ट आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर जोपर्यंत चेंडू फिट केला जातोय शॉर्ट स्क्वेअर लेगला तोपर्यंत एक धाव. इकडे विशाल कावळेची नक्कीच मानसिकता अशी रणनीती ठरली आहे मिड ब्रेक मध्ये की भूषण जाधवला जास्तीत जास्त स्ट्राईक देणं, कारण जर जास्तीत जास्त स्ट्राईक असलं तरच मग त्याच्या बॅटमधन मोठे फटके येतील जे संघाच्या हिताचे असतील. धावसंख्या 14. ऑफसाईडला स्क्वेअर कट मारण्याचा प्रयत्न होता, इकडे धाव घेण्याचा प्रयत्न टाळलाय. भूषणला माहिती आहे आपल्या बॅटमधन मोठा फटका निघालाय, चांगल्या रिदम मध्ये आपण आहोत, तर स्ट्राईक आपल्याकडे असणं हे संघाच्या हिताचं. अजूनही पीटर फर्नांडिस, निलेश सोनसुरकर, अनुप मातोंडकर सारखे धडाकेबाज दिग्गज येणं बाकी, म्हणजे अर्थात रिस्क घेण्याची एक चांगली संधी भूषणकडे. उंचपुरा फटका, पण मात्र फील्ड थोडेसे लांब राहत आहे. दरम्यान इकडे एक धाव पूर्ण केली जाते, धाव संख्या झाली आहे ती म्हणजे 15. विनंती करतो योगेश परब जिथे कुठे असतील कृपया आपण कमेंट्री बॉक्स कडे यायचंय. समालोचक योगेश परब
उंच पुरा फटका ट्रॅव्हल झालाय की नाही, जेल खाली फील्ड आणि अगदी त्याच्या डोक्यावरून चेंडू हा प्रवास करतोय. क्षणाला वाटलं होतं बॉल जाईल की नाही, पण मात्र बॉलने ते अंतर गाठलं. ग्राउंड यावेळेस ऑफ साईडला, लॉंग ऑफ वर फिल्डर तिकडे तैनात. एक धाव परिपूर्ण केली जाईल, धाव संख्या आजबरोबर 22. स्ट्राइक रोटेशन सुरू आहे. कमी षटकांचा हा सामना, अर्थात ज्या धावा संभाव्य आहेत, ज्या धावा घेऊ शकले जाऊ शकतात, नक्कीच ते धावा घेणं अतिशय अनिवार्य. पुन्हा एकदा उंच पुरा फटका, लॉफ्टेड स्ट्रेट ड्राइव्ह डाऊन द ग्राउंड, लॉंग ऑनच्या सरळ डोक्यावरून प्रवास करतोय सात धावांसाठी. सर्वेश नाईक वर आक्रमण सुरू केलं होतं आणि तेच आक्रमण इकडे भूषण आणि विशाल यांनी चालू ठेवलं. दुसऱ्या षटकामध्ये गणेश कलगुटकर वर आता विकेट टेकिंग गोलंदाज ओमकार बांदिवडेकर सज्ज. आल्या आल्या मात्र इकडे आपले विचार आपले इरादे पुन्हा स्पष्ट करतोय. मानसिकता ही एकच आहे, मनात फक्त एकच इरादा, मोठ्या फटक्यांचा वादा. धाव संख्या झाली 34. इकडा गाठला जातो आणि प्रणय बाकर जो फलंदाज बाद झाला होता त्यानंतर मात्र इकडे आक्रमण सुरू. विशाल कावळेने हात खोलले, तर विशालची आज बॅट नक्कीच तळपायची राहिली होती दुसऱ्या सामन्यामध्ये, पण ती सगळी कमतरता ही महत्वपूर्ण अशा या सामन्यामध्ये तो भरून काढतोय. ओमकार बांदिवडेकरचं स्वागत षटकाराच्या सहाय्याने विशाल कावळेकडून. पुढे खराब चेंडू पळ तेवढाच खराब फटका, झेलकर फिल्डर आली, पण शॉट जरी पूर्ण केला नाही तरी त्या शॉट मध्ये ताकद एवढी होती की बॉल हा प्रवास करतोय पुन्हा एकदा. आपण जर रिप्ले पाहिला तर मग नक्कीच बॅटचा फ्लो हा थोडासा थांबला होता. एका क्षणाला वाटलं होतं झेल टिपतरी काय गोलंदाज अगदी जो सरळ होतो फिल्डर, पण मात्र त्याच्या डोक्यावरनं हा चेंडू प्रवास करतोय सहा धावांसाठी. पुन्हा एकदा यावेळेस सबमरीन डिलिव्हरी, चेंडू खाली राहतो. यावेळेस नशीब बलवत्ता नगर याही चेंडूवर मोठा फटका आपल्याला पाहायला मिळाला असता. धावसंख्या झाली आहे ती 40 धावा. तीन चेंडूंचा खेळ झालाय समाप्त एका बाजूने. यावेळेस पुन्हा एकदा लेग साईडला अटॅक ओपन, सर्वेश नाईक झेल खाली आणि एक चांगलं झेल टिपा देत आहे. सहज सुंदर झेल सर्वेश नाईक कडून आणि हवी असलेली विकेट साध्य केली जाते. ओमकार बांदिवडेकर धावा नक्कीच बहाल करतोय, पण तरी सुद्धा मात्र हवी असलेली विशाल कावळे याची एक महत्वपूर्ण विकेटही प्राप्त करून देतोय. सांगिक धाव संख्या 40 असताना गडी क्रमांक दुसरा तंबूच्या आश्रयाला. वैयक्तिक बघायला गेलं तर तीन मोठे फटके आणि त्याचबरोबर एक चौकार, एकंदरीत 23 धावा इकडे नक्कीच केले आपल्या संघासाठी. एक महत्वपूर्ण योगदान देत तंबूच्या आश्रयाला परततोय विशाल कावळे. नवीन फलंदाज विनय जाधव, नक्कीच म्हटलं होतं या टीमकडे बॅटिंग लाईनअप आहे आणि त्यातलाच एक महत्वपूर्ण घटक विनय जाधव, नक्कीच त्याने स्वागतही केलं जातंय. हवी असलेली सुरुवात प्राप्त करून येतो तो आपल्या संघासाठी आणि आता विनय जाधव अजून एक हार्ड हिटर फलंदाज जातोय मैदानाकडे पावलं वळवतोय. ओमकार बांदिवडेकरला आता मात्र नक्कीच परतीचा डंका वाजवा लागेल, कारण जर हाच मोमेंटम हीच धाव सरासरी चालू राहिली तर 70 आकडा दूर नाही मात्र या चार षटकांच्या सामन्यामध्ये. दोन चेंडूंचा खेळ शिल्लक, चार चेंडूंचा खेळ झालाय समाप्त. अद्यापर्यंत दोन मोठे फटके दिलेत, एक गडी सुद्धा प्राप्त केलाय. थोडस कमबॅक निश्वास या चेंडूवर.
ऑफ साइड ला बिट्टू जसं हातामध्ये चेंडू सुपूर्त केला जातोय, स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता, बॉलला लॉफ्ट केलं होतं, पण आता जिकडे कव्हर पॉइंटवर फिल्डर तैनात, अगदी त्याच फिल्डरच्या हातामध्ये सरळ चेंडू सुपूर्त केला जातोय. आता मात्र इकडे पत्ते बदलले तर ते बाजून निरवडे स्पोर्ट्स संघाच्या दोन चेंडू दोन मोठे फटके मारले होते षटकाच्या सुरुवातीला आणि आता ऑन अ पॉसिबल हॅट्रिक आहे ओमकार बांदिवडेकर. संजय तनावडे याचकडून जर ओमकार बांदिवडेकरने ही हॅट्रिक पूर्ण केली तर संजय तनावडे याचकडून त्यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक. ऑन अ पॉसिबल हॅट्रिक ओमकार बांदिवडेकर, शुक्रवार निश्वास टाकणारी विकेट एका बाजूने विशाल कावळेची आणि त्याचबरोबर स्कोरला त्रस्त न करता विनय जाधव पण आल्या पावली माघारी. पहिल्याच बॉलवर दिलेश सोनसुरकर आते आते शुरू हो जाना, ही हिंदीतली मात्र एक लोकप्रिय म्हण आणि त्या म्हणीचं उदाहरण. हे बैदनावर पावलं टाकली आणि आल्या आल्या मोठा फटका या ठोकण्यात येतो. धावसंख्या झालीये 43 धावा, 3 षटकांचा खेळ झालाय समाप्त. गोलंदाज पुस जोतो झेल खाली मयुरे सामधर आणि त्याच्या डोक्यावरून बॉलला पाठवलंय डाऊन द ग्राउंड लॉंग ऑफ सीमारेषे वरून 6 धावांसाठी. धावसंख्या आज बरोबर परावर्तित झाली आहे ती म्हणजे 23 वर. आक्रमण पुन्हा एकदा यावेळेस मयुरे सामधर आहे झेल खाली. चांगला प्रयोग नक्की झाला पण मात्र प्रयत्न नक्की दुहित मिळतोय कारण चेंडू प्रवास करतो 6 धावांसाठी अटेम्प्टसाठी 100 गुण पण मात्र चेंडू हा 2 बॉलमध्ये 2 सलग मोठे फटके. धावसंख्या झालीये ती आता आपण पाहतो परावर्तित 7 धावांवर. पुन्हा एकदा सर्वातला चेंडू यावेळेस पुन्हा फिल्डर तैनात पण त्या 2 फिल्डर्सना मात्र बीट करत नैसर्गिक अर्थाचा नक्की तिकडे फायदा होतो तो बाटाला भूषण जाधवला आणि त्याला बीट करत मात्र चेंडू प्रवास करतोय 4 धावांसाठी. धावसंख्या परिवर्तित 64. बॉलला जाऊ देतोय पाणी पंचाईकडे दाद देत आहेत पंचदंडित करतायत बॉलरला. खूप मोठ्या धावसंख्याचा पल्ला गाठला एका बाजूने 65 धावा पोहोचलेत. पुन्हा एकदा शॉर्ट आर्म पोल आणि तो पुन्हा एकदा जातोय तो म्हणजे काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. इकडे प्रत्येक चेंडू मागे मोठे फटके हेच प्रत्येक चेंडूला प्रत्युत्तर दिलं जातंय. अटॅक इज द बेस्ट डिफेन्सचा निर्वाळा भूषण जाधव कर्वे दिसतोय. लेग साइडला पुन्हा एकदा बॉलला लॉफ्ट गेलं. प्रत्येक बॉल वाढवण्याचा प्रयत्न यावेळी संधी आहे शरद बांदिवडेकरच्या सरात मला जर फेक गेली असे तर एक हाफ चान्स नक्कीच बनला होता. दरम्यान धावसंख्या झाली होती 73 73 धावांवर. उंच पुरा फटका आणि याच फटक्याच्या सहाय्याने धावसंख्या एकंदरीत एका बाजूने पल्ला गाठते. ते एक मोठा फटका या षटकात जर बघायला गेलं तर पहिल्या बॉलवर षटकार, दुसऱ्या बॉलवर षटकार, तिसऱ्या बॉलवर चौकार आणि त्याचबरोबर शेवटचे 3 चेंडू सुद्धा नक्कीच षटकार, दुहेरी धावा आणि त्याचबरोबर षटकार 79. इकडे आपण धावसंख्या पाहतोय म्हणजे 80 धावांचा पल्ला गाठायचा आहे. जरा सामना जिंकायचा आहे
आणि त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये आपलं आव्हान जीवन पाहतोय सर्व गिरोबा मित्र मंडळाच्या वतीनं अण्णा तू लवकरात लवकर बरा होऊन पुन्हा या मैदानावर तेजोमय सितारा झळकावा या सर्वजण या ठिकाणी मात्र वाट पाहत आहेत अण्णाला या ठिकाणी पुन्हा त्या शुभेच्छा देऊया कॉमेंट्री बॉक्स मधून गिरोबा मित्र मंडळाकडून फटका बसलाय मैदानावर पहिल्या चेंडूवर बाद शरद बॅक टू द पॅव्हिलियन आणि जर निरावडे संघानं या मैदानावर कारनामा केला तर कालच्या सारखा दिवस आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळेल. तीन संघ एक एक मॅच विजयी पण धावपलक तगडा झालाय चार षटकामध्ये. त्यामुळे आरवली ईश्वर आरवली क्रिकेट संघाचा ए एस स्पोर्ट ब्रँड संघ याचा चष्मा वर आहे. तुळस संघानं आमच्या मंडळाला सहकार्य केलं या स्पर्धेमध्ये संघ उतरलाय एमएससाठी तुळस संघाचं पुन्हा एकदा खूप खूप या ठिकाणी तुम्हाला आभार खूप खूप शुभेच्छा कॉमेंट्री बॉक्स मधून. और पुष्पदेवीचा चेंडूवर आक्रमण या मैदानावर चेंडू वन बाउन्स सी मारेषेबाहेर चार धावांसाठी संगीत धावपल धावपलकावर चार धावा धावपलकावर. चला टीम मीटिंग नको आहे बॉल बॉयने लवकर बॉल टक्का कारण यानंतर महत्वाचा सामना आहे. यानंतर अतिशय महत्वाचा सामना आहे. पहिल्या दिवशी क्षेत्रपालेश्वर होडावडा संघ आम्हाला सेमीफायनलसाठी भेटलाय. कालच्या दिवशी एक मॅच आहे एरॉनिनस रेडी विपक्ष यंगस्टार पडबडा क्वार्टर फायनल सामना असेल तो अंतिम दिवशी सकाळी पहिला आणि आज लढत असेल ती शेवटच्या दिवशी. आरवलेश्वर आरवली संघ जर विजयी झाला
तर आरवी कोरगाव समोर खेळेल आणि आरवलीश्वर आरवली संघ जर समजा पराभूत झाला तर तीन संघ एक एक मॅच जुजे होतील, पुन्हा एक एक ओव्हरचे सामने असतील. हा लेखाजोगा या स्पर्धेचा. सात धावा धावपलकावर खोहोर टप्प्या चेंडू बुस्कॅट टाकणारा चेंडू मैदानावर. विनय जाधव नाच रसिक प्रेक्षकांची मन जिंकली. काय फटकेबाजी केली विशाल कावलेनं, फटकेबाजी केली मैदानावर. आक्रमक बनले आरवलीश्वर आरवली संघाचे प्रणय, मात्र एक यादव सहकार माघारी परतला. विनय आउट झाला पण विशाल आणि भूषण जाधवनं आणि निलेशनं या मैदानावर सुंदर कामगिरी केली आहे. फटका या मैदानावर फसलाय केशव बाकर आरवली एक्सप्रेस. गुणवान खेळाडू मैदानावर, शांत खेळाडू, गुणवान खेळाडू स्क्रीनवर आला. संघिक धावपल धावपलकावर स्थिरावलाय. सात धावा धावपलकावर पाहिला. विनयचा षटक क्रमांक पहिल्या षटकाचा खेळ झाले समाप्त. क्षेत्ररक्षणचा ज्या ठिकाणी सजवळ येते सजवळ टीम मीटिंग नको आहे, कारण आरवलीश्वर आरवली संघ आपण जर विजयी झालात तर पुढील सामना तुम्हाला महत्वाचा आहे. बॅड लाईटचा अपील नाही आहे. चार षटकामध्ये तब्बल धावफलक गाठायचा 80 धावा. शरद भांडेवडेकर संघाचा हुकमे एका माघारी परतलाय. आरवी कोरगाव संघ तयारीत राह. आरवलीश्वर आरवली संघ जर विजयी झाला तर आपला कर्णधार लगेच टॉस साठी या ठिकाणी पाठवायचा आहे. फटका फसलाय मैदानावर. नवीन खेळाडू या मैदानावर, चला लवकरात लवकर नवीन खेळाडू चला. मोठा फटका, त्यानंतर एक मात्र संयमी क्रिकेट मैदानावर पण आक्रमण करावं लागेल. एकेरी दीर्घदिवस एकेरी काही जास्त होणार नाही आहे. आक्रमण आणि आक्रमण पसंत करावं लागेल. ज्या खेळाडूची सर्वजण प्रतीक्षा करत होते उद्याच्या सत्रात या मैदानावर भेदक गोलंदाजी फलंदाजी, तो मयूर आमच्यापर्यंत पोहोचतोय. आज सर्व खेळाडू कामानिमित्त बाहेर आहेत. गिरोबा स्पोर्टचे बरेच सदस्य खेळाडू उद्या आपल्या संघाची मॅच आहे आपल्या मैदानावर आणि त्यासाठी लढत करण्यासाठी येत आहेत. कोण मुंबईवरून आलाय, कोण गोव्यावरून आलाय, कोण कोल्हापूरमधून आलाय, हे खेळाडू आहेत गिरोबा स्पोर्ट्सचे. संघिक धावपलक धावपलकावर 14 धावा धावपलकावर 15 धावा धावपलकावर
थोडस नाखुश केलं मी म्हणेन. त्यांच्याकडे क्षमता आहे, मोठमोठे सामने तो खेळतोय, पण थोडस नाराज केलं पाहिजे बरोबर. शरद जो सुरुवातीला आक्रमक झालाय, आडवे भेटणं फटकड व्हायचं होता, पायचीच अपील केलंय फलंदाज बाद, नवीन फलंदाज चला लवकर, अजून काही विचार करायचं काय नाही, चला लवकरात लवकर, ज्याला खेळायची आवड आहे त्या लवकरात लवकर चला निरवड्या संघाच्या बाजूने. आर्वे 11 कोरगाव संगम तयारीत राम, आणि मॅच संपल्यानंतर जवळजवळ औपचारिकता आता मात्र बाकी आहे. विजयाचे दरवाजे आरवलेश्वर आरवली संघाने उघडलेले आहेत. आरवलेश्वर आरवली संघाच्या कडेवर लगेच टॉस साठी यायचं आहे. फटका मोठा आहे, संधी मिळाली आहे आणि सेम हँड स्क्रीन वर आहे. हॅट्रिक या स्पर्धेचे ज्या प्रणयवर सकाळच्या सत्रामध्ये एका बाजूने या मैदानावर आक्रमण झालं होतं, त्या प्रणयनं या मैदानावर हॅट्रिक घोषित केली आहे. गजानन माघारी परतला, सुंदर गोलंदाज भैदराव प्रणय बाकरची बॅक टू द पॅव, मात्र प्रत्येक खेळाडूला पाठवतोय तो आक्रमण करणाऱ्या खेळाडूंवर. सुंदर गोलंदाजी केली, हॅट्रिक केली, चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. पुढे सरसाव, सुंदर फटका, प्रणयने गडी बाद केलाय, तब्बल पाच चेंडू मध्ये चार गडी बाद केलाय. आता पाठी वळून बघण्याचं काहीच गरज नाही, फक्त चेंडू फळी घेऊन जायचं आहे. चला लवकरात लवकर नवीन खेळाडू पियुष तसं महागडा डरला शेवटच्या षटकामध्ये. षटकाची सगत आले षटक क्रमांक तिसरा, चला आरवले शरवले लगेच षटक चालू करा, ज्याला इच्छा आहे त्याला विशाल षटक देऊन टाक, लवकरात लवकर सामना संपूया, कारण क्वार्टर फायनलचा सामना आहे, महत्वाचा सामना आहे. जो संघ विजयी तो सेमी फायनल मध्ये, जो संघ पराभूत त्याला स्पर्धेला नमस्कार करावा लागेल. ऋषी आज ऋषी कुडवची कमिंग आणि ऋषी बेर आपल्याला पाहायला मिळतोय. फटका बसलाय पुन्हा एकदा, प्रत्येकानं काम केलंय, ए स्पोर्ट साठी फायद्याचं असेल. चला फलंदाज लवकरात लवकर, चला स्पर्धेचे सन्माननीय ज्ञानेश्वर परब यांच्याकडे आगमन झालंय. साहेब आपलं पण स्वागत, गिरोबा मित्रमंडळ आयोजित गिरोबा चषक 2024 च्या माध्यमातून. मिठाचे घाऊ व्यापार आहेत ते, यांच्या इकडे आगमन झालंय. कारण तुमचं पण स्वागत, आपल्याला विनंती आमच्या मान्यवर कक्षामध्ये आपण स्थानपंत व्हायचं आहे. मिठाचे घाऊ व्यापार म्हणजे योगेश या मंडळाचे, पूर्ण मंडळाची चव येते ते ठिकाणी या मैदान काका मैदानावर आले. टॉस साठी बेटर आपला कर्णधार लगेच पाठवा,
मॅन ऑफ द मॅच सामना संपल्यावर आपण देऊया दोन्ही मॅन ऑफ द मॅच. मॅन ऑफ द मॅच आपण नंतर देऊया. आरवली संघाचा कर्णधार इथे आला आहे. विनंती आहे आरवी कोरगाव संघाच्या कर्णधाराची. आरवी कोरगाव, आरवी कोरगाव मित्रांनो लगेच या, कारण उशीर तुम्हालाच होणार आहे. बॅड लाईटचा अपील नाही आहे.